श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे लोकगंध वार्षिक स्नेह संमेलनाला प्रारंभ झालाय। संस्था चालक आणि मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली आहे। या निमित्तानं वर्षभरात चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले। आरपीडीच्या लोकगंध वार्षिक स्नेह संमेलनाला प्रारंभ झाला। वर्षभरात चमकदार कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला। शेला पागोटे कार्यक्रम, विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम पार पडले। एकापेक्षा एक सरस सादरीकरणांमुळे विद्यार्थ्यांत उत्साहाचं वातावरण होतं। सब तेरे मैं तो जला के छोड़ूंगा, जिंदा बचेगा ना कोई, सबको मिटा के छोड़ूंगा। प्रतापगडच्या पायथ्याशी काना, हे प्रतापगडच्या पायथ्याशी काना, प्रतापगडच्या पायथ्याशी काना, नाही त्याला जाण शिवाजीराजाच्या करामतीची, शिवाजीराजाच्या करामतीची। काही करील कल्पना युक्ती जी आजी जी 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 जी, काही करील कल्पना युक्ती जी आजी जी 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 जी। खाण्याच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभा दिला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला। आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला। जय श्री गणराया, जय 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 श्री गणराया, जय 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 श्री गणराया। या निमित्तानं भरवण्यात आलेल्या रंगावली प्रदर्शन आणि हस्तकला प्रदर्शनाचं उद्घाटन अध्यक्ष विकास सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी संस्था उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, सचिव व्ही नाईक, खजिनदार CL नाईक, शालेय समिती अध्यक्ष अमोल सावंत, KT परब, प्राध्यापक बाळासाहेब नंदीहळ्ळी, प्राध्यापक सतीश बागवे, प्राचार्य जगदीश धोण, उपप्राचार्य डॉक्टर सुमेधा नाईक, उपमुख्याध्यापिका संप्रवी कशाळीकर, पर्यवेक्षक संजय पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख वनिता घोरपडे, मानसी नागवेकर, अभिषेक कशाळीकर, प्राध्यापक माया नाईक, प्राध्यापक मिलिंद कासार, दशरथ शृंगारे, प्राध्यापक ठाकूर, प्राध्यापक जोसेफ डिसिल्वा, ग्रंथपाल कोरगावकर, GS भावेश सापळे, LR पूजा राठोड, सांस्कृतिक प्रमुख ओंकार चव्हाण, शालेय मुख्यमंत्री शुभम वरक, विद्यार्थिनी प्रतिनिधी प्रांजली कबरे, सांस्कृतिक प्रमुख भक्ती राजपूत यांसह शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।